नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला मटरची भाजी बनवून दाखवत आहे। मटर बारीक करून घेऊया। 3 मिरच्या घेतलेल्या आहेत। थोडंसं अद्रक, थोडा लसूण आणि कोथिंबीर। छान बारीक झालेला आहे। लय बी बारीक करायचं नाही, ओबडधोबड बारीक करायचं। भाजी घट्ट होण्यासाठी 2 चमचे शिल्लक ठेवलेला आहे। थोडं 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे। चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। हे असं छान मळून घेऊया। असं तेलाच हात लावून असं गोल गोल बनवायचं गोळे। असं पनीर दाबून घ्यायचं। असं तेल लावायचं। असं गोल गोळे बनवायचे आत पनीर घालून। तुम्ही काजू पण घालू शकता, पनीर घालू शकता, जे आवडेल ते वापरू शकता। छान बनवून झालेलं आहे। आता पाणी गरम करायला ठेवलेलं आहे। ह्या चाळणीला तेल लावून घेऊया, म्हणजे खाली चिटकायचं नाही। गरम पाण्यात ठेवूया आणि हे थोडं उकळून घेऊया। छान उकडलेला आहे। आता गॅस बंद करत आहे, उतरून घेऊया। एक चमचा तेल ओतलेलं आहे। मिडियम 2 कांदा चिरून घेतलेला आहे। तर तमालपत्र, जिरे, धना, मिऱ्या 2-4, लवंग 2-4, चक्रफूल, इलायची मोठी, लसूण आणि अद्रक थोडं थोडं। हे छान परतून घेऊया। ह्या 2 टोमॅटो टाकलेले आहेत। सर्व परतून घेऊया छान। छान परतून झालेलं आहे। आता गॅस बंद करत आहे। हे काढून घेऊया। थंड झाल्यावर मिक्सरमधनं फिरवून घेऊया। हे थंड झालेलं आहे, हे बारीक करून घेऊया।
बारीक झालेला आहे. तीन चमचे तेल टाकलेलं आहे. मोहरी अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा, थोडासा कढीपत्ता, थोडी कोथिंबीर, लाल तिखट, थोडीशी हळद, घरी बनवलेला काळा मसाला, हे बारीक केलेला मसाला घालूया. पनीर बटर मसाला आहे, 2 चमचे घेतलेला आहे. त्यात थोडं पाणी ओतत आहे. यात घालत आहे. छान तरी आलेले आहे. गरजेनुसार पाणी घ्यायचं. चवीनुसार मीठ. थोडीशी कसुरी मेथी, हे सोडूया त्यात. आपली मटरची भाजी झाली आहे. गॅस बंद करत आहे. झाकून ठेवूया. आपली मटरची भाजी झालेली आहे. आपण काढून घेऊया. थोडीशी कोथिंबीर. आपली मटरची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पण करून पहा. खूप छान झालेली आहे.